प्रत्येक पनीर सारखं नसतं। शुद्धतेची खात्री करूनच योग्य पनीर निवडा। गोखोड मलाई पनीर हे शुद्ध दुधापासून तयार केलेले आहे, त्यामुळे त्यात नैसर्गिक दुधातील फॅट, प्रथिने आणि कॅल्शियम भरपूर प्रमाणात मिळते। काही पनीर वनस्पतीजन्य तेल, स्टार्च किंवा इतर घटकांपासून तयार केलेले असू शकते। म्हणून ग्राहक म्हणून जागरूक व्हा आणि पनीर घेताना गोकुळच मागा। शुद्धतेचा विश्वास, चवीचा आनंद। आजच घरी आणा गोखोड मलाई पनीर। पुढील दिवस तळकोकणात मुसळधार पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे। यात समुद्रात ताशी 30 ते 40 किलोमीटर वेगाने वारे वाहत असल्याने किनारपट्टीवरील नागरिकांना सतर्कतेचा इशाराही देण्यात आला होता। तसेच बऱ्या विश्रांतीनंतर मुबलक प्रमाणात पाऊस झाल्याने शेतीच्या कामांनाही वेग आलेला पाहायला मिळतोय। वेंगुर्ला नवाबाग समुद्र किनाऱ्यावरून याचा आढावा घेतलाय वेंगुर्ला प्रतिनिधी दीपेश परब यांनी। सध्या कोकणामध्ये गेल्या काही दिवसांचा विचार केला तर मुबलक प्रमाणात पावसाला सुरुवात झालेली आहे। त्याच्यामुळे जर आपण बघितलं तर शेतीच्या कामांना वेग आलेला आपल्याला पाहायला मिळतोय। एकंदरीत जर किनारपट्टीवरील वातावरण जर आपण या पावसात बघितलं तर हवामान विभागाने येलो अलर्ट दिलेला आहे। त्यामुळे किनारपट्टीवरील नागरिकांना सतर्कतेचा इशारासुद्धा देण्यात आलेला आहे। काल या ठिकाणी पावसाने जोरदार सुरुवात केलेली होती, त्यामुळे आपण माझ्या मागे बघू शकतात या ठिकाणी समुद्राला सुद्धा उधाण आलेलं पाहायला मिळतं आहे। लाटांमध्ये सुद्धा वाढ झालेली आहे, लाटांच्या उंचीमध्ये वाढ झालेली आहे। त्याचप्रमाणे बंगालच्या उपसागरामध्ये निर्माण झालेल्या कमी दाबाच्या पट्ट्यामुळे कोकणात मुसळधार पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली होती। त्यामुळे समुद्र किनाऱ्यावरील नागरिकांना सतर्कतेचा इशारा हवामान विभागाने दिलेला होता। आणि जर बघितलं तर 30 ते 40 किलोमीटर प्रति ताशी वेगाने वारे वाहत असल्यामुळे पुढील 2 दिवससुद्धा मुसळधार पावसाची शक्यता ही हवामान विभागाने वर्तवलेली आहे। त्यामुळे जे किनारपट्टीवरील नागरिक आहेत, मच्छीमार बांधव आहेत, यांना सतर्कतेचा इशारा हा दिलेला आहे। आजचा जर विचार करता पावसाने काहीशी उसंत घेतल्यामुळे रिमझिम पाऊस आज सकाळपासून आपल्याला पाहायला मिळतोय। मात्र एकंदरीत हवामान विभागाने जो येलो अलर्ट जारी केलेला आहे त्यामुळे सतर्कतेचा इशारा हा मच्छीमार बांधव असतील आणि किनारपट्टीवरील नागरिक असतील यांना देण्यात आलेला आहे। त्याचप्रमाणे पर्यटकसुद्धा पावसाने थोडीशी विश्रांती घेतल्यामुळे किनारपट्टीवर आपल्याला पाहायला मिळत आहे। त्यामुळे पर्यटकांनी सुद्धा समुद्रामध्ये उतरू नये असा सुद्धा प्रशासनाकडून इशारा या ठिकाणी देण्यात आलेला आहे। त्याचप्रमाणे एकंदरीत जर गेल्या काही दिवसांचा जर पावसाचा विचार केला तर शेतीच्या कामांना वेग आलेला आपल्याला पाहायला मिळतोय। ठिकठिकाणी जी भात लावणी आहे त्या कामांना वेग आलेला आहे। जूनच्या अखेरीस या पावसाने सुरुवात केल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये चिंतेचं वातावरण होतं की भात शेती कशा पद्धतीने या ठिकाणी पुढे करता येईल, हे चिंतेचं वातावरण शेतकऱ्यांमध्ये आपल्याला पाहायला मिळत होतं। मात्र गेल्या काही दिवसांपासून मुबलक प्रमाणात पाऊस हा या संपूर्ण भागात झाल्यामुळे शेतीच्या कामांना वेग आलेला पाहायला मिळतोय। ठिकठिकाणी ज्या नद्या आहेत, ओढ आहेत, त्यांच्या पाण्याच्या पातळींमध्ये सुद्धा वाढ झालेली आपल्याला पाहायला मिळते। त्यामुळे शेतकऱ्यांकडून समाधान व्यक्त या ठिकाणी होतं आहे आणि शेतीच्या कामांना वेग आलेला पाहायला मिळतोय। कारण पावसाने जी मागच्या जूनच्या अखेरीस सुरुवात केल्यामुळे मोठ्या प्रमाणात शेतकरी चिंतेत होते। आंबा व काजू ज्या पिकांचं नुकसानसुद्धा झाल्यामुळे आता भात शेतीचं नुकसान होईल की काय या चिंतेत शेतकरी असताना मात्र आता समाधानकारक पाऊस या ठिकाणी पडलेला पाहायला मिळते। पुढच्या काही दिवसांमध्ये सुद्धा अशाच प्रकारे पाऊस सुरू झाला तर शेतकऱ्याची चिंता ही मिटणार आहे। भात शेतीला पोषक असा पाऊस सध्या या ठिकाणी सुरू आहे। मात्र आजचा जर विचार केला तर पावसाने काहीशी उसंत घेतल्यामुळे रिमझिम
पाऊस आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो आहे. मात्र जो हवामान विभागाने जो इशारा दिलेला आहे तो या ठिकाणी नागरिकांनी पाळावा. त्याचप्रमाणे पर्यटकांनी सुद्धा समुद्राच्या पाण्यात या ठिकाणी उतरू नये. लाटांचा जोरसुद्धा कायम आहे, त्यामुळे जे वेगाने वारे तसेच पावसाची शक्यतासुद्धा हवामान विभागाने वर्तवलेली आहे. एकंदरीत जर विचार करता हवामान विभाग तसेच प्रशासनाकडून नागरिकांना सतर्कतेचा इशारा हा देण्यात आलेला आहे. कोकण सात लाईव्हसाठी दीपेश परब, वेंगुर्ला.